सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी। बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा। MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत। आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर, कॅशलेस सेवा उपलब्ध। सुपर स्पेशालिटी लाइफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग। युवा नेते निलेश राणे यांचा वाढदिवस म्हणजे कार्यकर्त्यांसाठी उत्सवाचा दिवस। मुंबईसह राज्यभरात सामाजिक धार्मिक कार्यक्रम राबवून वाढदिवस जल्लोषात साजरा करण्यात आला। तर मालवण येथील नीलरत्न बंगल्यावर हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला। पाहूयात। युवा नेते निलेश राणे यांच्या वाढदिवसाची जय्यत तयारी कार्यकर्त्यांनी केली होती। नीलरत्न बंगला आणि परिसर विद्युत रोषणाईनं सजवण्यात आला होता। सकाळी मालवण येथील नीलरत्न निवासस्थानी पदाधिकारी कार्यकर्त्यांनी गर्दी केली होती। निलेश राणे यांचे येथे आगमन होताच फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये आणि तुतारीच्या सुरात कार्यकर्त्यांनी त्यांचं स्वागत केलं। त्यानंतर निवासस्थानी केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला। यावेळी निलेश राणे यांनी कार्यकर्त्यांच्या शुभेच्छांचा स्वीकार केला। त्यावेळी हजारो कार्यकर्ते नीलरत्न निवासस्थानी दाखल झाले होते। आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। निलेश साहब आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। अपना नेता कैसा हो, निलेश राणे कैसा हो। Happy birthday, happy birthday to you. मोबाइल जा मागे जरा असे राहा जरा थोडे जरा दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।